मोहना कोळीवाडा कल्याण येथे आयोजित करण्यात आलेल्या आई एकविरा देवी पालखी पदयात्रा सोहळा 2026 हा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला। या धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळ्यास कोळी समाजातील मान्यवर पदाधिकाऱ्यांची आणि लोकप्रतिनिधींची उपस्थिती लाभली। या कार्यक्रमाला कोळी महासंघाचे राज्य नेते श्री देवानंद दादा भोईर, खानदेश विभाग प्रमुख श्री सुभाष कोळीसर, ठाणे महिला जिल्हाध्यक्षा सौ सुषमाताई ढोणे तसेच माजी नगरसेवक गणेशजी कोट यांनी आवर्जून उपस्थिती लावली। पालखी पदयात्रेदरम्यान पारंपरिक वाद्यांच्या गजरात, लेझिम फुगडी आणि भक्तिगीतांच्या माध्यमातून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला। उपस्थित मान्यवरांनी आई एकविरा देवीचे दर्शन घेऊन सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या तसेच समाजातील एकोप्याचे आणि सांस्कृतिक परंपरेचे महत्त्व अधोरेखित केले। हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आई माऊली सेवा मंडळ आणि सर्व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले।